बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. कुडाळ तालुक्यातील तेंडोली येथील उज्ज्वला नदीला आलेल्या पुरामुळे तांबाडगडेचा संपर्क तुटल्याची बातमी प्रसारित होताच कुडाळचे तहसीलदार सचिन पाटील यांनी मध्यरात्री थेट घटनास्थळी धाव घेत प्रशासकीय तत्परता दाखवली आहे. साधारण 11:15च्या सुमारास तहसीलदार पाटील यांनी महसूल अधिकाऱ्यांसह पूरग्रस्त पुलाची प्रत्यक्ष पाहणी केली आणि अडकलेला राडारोडा हटवण्याचे आदेश दिले. तेंडोली येथील उज्ज्वला नदीच्या पुलाची उंची कमी असल्यानं झालेल्या मुसळधार पावसामुळे नदीचं पाणी पुलावर वाहू लागलं होतं. त्यामुळे तांबाडगडेतील 25 ते 30 कुटुंबाचा संपर्क पूर्णपणे तुटलेला होता. नदीच्या प्रवाहात मोठी झाडं आणि ओंडके वाहून आल्यानं परिस्थिती अधिकच गंभीर बनली होती. मिळालेल्या माहितीनुसार तहसीलदार सचिन पाटील यांनी काल रात्रीच 11:15च्या सुमारास परिस्थितीची दाहकता पाहण्यासाठी स्वतः नदीवर धाव घेतली. यावेळी पुलाची पाहणी केली असता नदीच्या पात्रातून वाहून आलेली मोठी लाकडं आणि इतर कचरा पुलाखाली अडकल्याचं दिसून आलं. या कचऱ्यामुळे पुलाखालील 5ही नळे पूर्णपणे बंद झाले होते, ज्यामुळे पाण्याचा निचरा न होता पूरस्थिती निर्माण झाली होती. रात्री परिस्थितीचा अंदाज घेतल्यानंतर तहसीलदार पाटील यांच्या सूचनेनुसार घटनास्थळी जेसीबी अगदी सकाळच्याच सुमारास दाखल झाला. त्यानंतर पुलाखाली अडकलेली मोठी ओंडकी आणि राडारोडा हटवण्याचे आदेश देण्यात आले, जेणेकरून नदीच्या पाण्याचा निचरा वेगवान होईल आणि ग्रामस्थांना दिलासा मिळणार आहे. नक्की फुलंच आज 5 वर्ष असंच चालता. ह्या फुलाची उंची कमी असल्यामुळे आणि पाईप असल्यामुळे पाईपामुळेच ह्या पाणी तुंबतात. पाणी तुंबतात आणि पाणी राहतं. पाणी ते मुशी तोडले का मुशी जर खुल्ले करताना तेव्हा होताला ना. काय सांगायचं, गेल्या वर्षी पण तुम्ही इथं येऊन बघितलं, या वर्षी पण सेम कंडिशन आहे. प्रशासन येत आहे किंवा निवडणुकीवाले येत आहेत, आश्वासनं देत आहेत, पण अजूनही काही होत नाही आहे. आम्हाला एकच विनंती आहे प्रशासनाला, या गव्हर्नमेंटला, की हे लवकरात लवकर आमचं मोठं पूल व्हावं, एवढीच विनंती आहे. बाकी काही नाही आहे. प्रत्येक निवडणुकीला फक्त आश्वासन आहेत, बाकी काही होत नाही. एवढंच फक्त माझं मान्य आहे. वाडीतर्फे, तामाडी वाडीतर्फे संपर्क म्हणजे 26 ते 27 घरं ह्या घरामध्ये वाडीमध्ये आहेत आणि आजारी वगैरे असतात, पेशंट असतात, कोण असतो काय असतो, तरी पण आम्ही ते सहन करून घेतो आणि पुलावरनं उचलून पण नेलेले आहेत पेशंट. त्याच्यात हे बघा, आता ह्या 27 घरामध्ये एवढा आता हे भरलेलं आहे पूल. 4 ते 5 दिवस झाले ह्या गोष्टीला अजून कोणी दखल घेतली नाही याची. आता आम्ही काय करायचं? आणि पाणी पूर्ण पिंगोळीपासून गोवेरेपर्यंत पूर्ण पाणी ह्याच नदीला येतो. आता आम्ही काय करायचं सांगा, तुम्हीच सांगा. आणि दरवर्षी हेच चालू असतो.